मी श्रुतीच मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला। तर चला पाहूया। लागणारे साहित्य: बॉइल्ड एग, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो। तर आता आपण बनवायला घेऊया। चला, आपलं आता तेल तापलेलं आहे तर आपण फर्स्ट आता कांदा टाकूया। भाजून घेऊया। आता आपण टाकूया टोमॅटो आणि परत एकदा छानसं मिक्स करूया। आता आपण टाकूया स्वादानुसार मीठ, लाल मसाला, हलकासा गरम मसाला। आता आपण मिक्स करून घेऊया। थोडीशी हळद, आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया। तर आपण एक अंडा टाकूया। आता मिक्स करून घेऊया। हे आपण आता थोड्या वेळासाठी झाकण ठेवूया स्लो गॅसवर। आता आपण परत एकदा चेक करून घेऊया। हे जवळपास 4-5 मिनिटात होतं, कारण की हे बॉइल्ड आहे म्हणून। आता हे परत एकदा झाकण ठेवूया, त्यानंतर मग झालं। आता हे झालेलं आहे। आता आपण सर्व करून घेऊया। एग मसाला रेडी आहे। जर का तुम्हाला आवडलं तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा। बाय।